नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. हो, आपण श्रीकृष्णांच्या बाललीलांबद्दल ऐकत होतो. आज अशीच गोष्ट मी परत ऐकवणार आहे. त्या गोष्टीत रमवायला मी तर खूप उत्सुक आहे. पण रमायला तुम्ही उत्सुक आहात ना? चला तर मग जास्त वेळ न घालवता माझ्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. सुरुवात करूयात. तर वैदिक संस्कृतीतील अशी एक रीत आहे की 10 वर्षांपासून ते 14 वर्षांपर्यंतच्या वयोगटातील मुलींनी चांगला पती मिळावा म्हणून भगवान शिवांची अथवा दुर्गा देवीची उपासना करावयाची असते. मात्र वृंदावनातील अविवाहित बाला तर अगोदरच श्रीकृष्णांच्या सौंदर्यावर आकृष्ट झाल्या होत्या आणि त्यांनी हेमंत ऋतूच्या प्रारंभीच दुर्गा देवीच्या उपासनेला सुरुवात केली होती. वृंदावनातील त्या अविवाहित गोपी सकाळी लवकर यमुनेत स्नान करून दररोज कात्यायनी देवीची उपासना करीत. कात्यायनी हे दुर्गा देवीचेच एक नाव आहे. त्या व्रजबाला यमुनेतील वाळू घेऊन कात्यायनी देवीची प्रतिमा तयार करून तिची पूजा करीत. या अविवाहित व्रजबाला दुर्गा देवीची वाळूची प्रतिमा बनवून तिची पुष्प, चंदन, धूप, दीप तसेच फळे, धान्य, वृक्षांची पाने इत्यादी सामग्रीने पूजा करीत. पूजेच्या अंती काही वर मागण्याचा नियम आहे. त्या अविवाहित गोपकन्या मोठ्या भक्तिभावाने कात्यायनीकडे प्रार्थना करीत. हे कात्यायनी महामाय, तू पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची बहिरंगा शक्ती आहेस. हे महायोगिनी, तू भौतिक जगाची अधीश्वरी आहेस. हे माते, आमच्यावर दया कर आणि आमचा विवाह नंद महाराजांच्या पुत्राशी म्हणजे श्रीकृष्णांशी होऊ दे. येथे गोपींनी आपल्याला श्रीकृष्णांची पत्नी होता यावे यासाठी दुर्गा देवीची प्रार्थना केली. त्यांनी श्रीकृष्ण पती मिळावेत म्हणून संपूर्ण महिनाभर दुर्गा देवीची उपासना केली आणि दररोज नंदनंदन श्रीकृष्ण हेच पती मिळावेत म्हणून प्रार्थना केली. पहाटे लवकरच गोपिका स्नानाकरिता यमुनेवर जात. त्या तेथे यमुनाकाठी एकत्र जमत आणि एकमेकींच्या हातात हात घालून फेर धरून मोठ्याने श्रीकृष्णांच्या अद्भुत लीला चरित्रांची गीते गात. ही भारतातील मुली आणि स्त्रियांमधली एक जुनी रीत आहे की त्या जेव्हा नदीत स्नानासाठी जातात तेव्हा आपली वस्त्रे काढून काठावर ठेवतात आणि विवस्त्र होऊन नदीत स्नान करतात. जेथे त्या स्नान करतात त्या स्थानावर पुरुषांना पूर्णपणे बंदी असते. आजही हीच पद्धत आहे. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी त्या अविवाहित तरुण गोपीच्या मनातली इच्छा जाणून त्यांची इच्छित सफल होण्याचा आशीर्वाद दिला. त्यांनी श्रीकृष्ण पती मिळावा म्हणून प्रार्थना केली होती आणि श्रीकृष्ण त्यांची मनोकामना पूर्ण करू इच्छित होते. महिन्याच्या शेवटी श्रीकृष्ण आपल्या मित्रांना बरोबर घेऊन यमुनेच्या तीरावर गेले. गोपिकांनी आपली वस्त्रे काढून काठावर ठेवली आणि त्या स्नान करण्यासाठी यमुनेत शिरल्या. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या स्नानाच्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्वरित गोपिकांची वस्त्रे एकत्र गोळा करून ते जवळचेच एका वृक्षावर चढून बसले. काठावर वस्त्रे दिसेनात म्हणून गोपिका भयभीत होऊन इकडे तिकडे पाहू लागल्या. तेव्हा श्रीकृष्ण हसत मुखाने त्यांना म्हणाले, हे मुलींनो, कृपया एकेकीने इकडे या आणि वस्त्रांसाठी याचना करून आपापली वस्त्रे घेऊन जा. मला तुमच्याशी विनोद करण्याची इच्छा नाही, कारण तुम्ही 1 महिन्यापासून कात्यायनी देवीच्या उपासनेसाठी यमनियमांचे कठोर पालन करून अगोदरच थकल्या आहात. कृपया सर्वजणी एकदाच येऊ नका. एक या. मला तुमच्यापैकी प्रत्येकीचे सौंदर्य पूर्णपणे पाहावयाचे आहे, कारण तुमच्या सगळ्यांचेच कटिभाग अतिशय क्षीण आहेत. मी तुम्हाला एकटे येण्याची विनंती केली आहे. चला चला लवकर. श्रीकृष्णांचे असे थट्टेचे शब्द ऐकून यमुना जळात उभ्या असलेल्या गोपी परस्परांकडे पाहून हसू लागल्या. श्रीकृष्णांची अशी विनंती ऐकून त्यांना फारच हर्ष झाला, कारण त्या अगोदरच त्यांच्या प्रेमात पडलेल्या होत्या. त्या लाजून एकमेकींकडे पाहत तशाच उभ्या राहिल्या. परंतु विवस्त्र असल्यामुळे त्या जलाबाहेर येऊ शकत नव्हत्या. फार काळ पाण्यात राहिल्याने त्यांना थंडी वाजू लागली. त्यांचे अंग थरथर कापत होते. तरीही गोविंदाचे ते तृप्त करणारे विनोदाचे शब्द ऐकून त्यांची अंतःकरणे आनंदाने उत्तेजित झाली. त्या श्रीकृष्णांना म्हणाल्या, हे नंदनंदन, कृपया आमच्याशी असा विनोद करू नका. हा आमच्यावर अन्यायच आहे. तुम्ही तर फारच सन्माननीय आहात, कारण तुम्ही नंद महाराजांचे सुपुत्र आहात. तुम्ही तर आम्हाला फारच प्रिय आहात, परंतु तुम्ही आमची थट्टा करू नका. यमुना जळ अतिशय थंड असल्याने आम्ही थंडीने थरथर कापत आहोत. आमची वस्त्रे त्वरित देऊन टाका, अन्यथा आम्हाला त्रास होईल. त्या अतिशय दीनतेने श्रीकृष्णांची प्रार्थना करीत म्हणाल्या, प्रिय श्यामसुंदर,
आम्ही सगळ्याच तुमच्या शाश्वत दासी आहोत. तुमची जी काही आज्ञा असेल तिचे मागचा पुढचा विचार न करता पालन करण्यात आम्ही बाध्य आहोत, कारण ते आमचे धर्मकर्मच असल्याचे आम्ही समजतो. मात्र तुम्ही आमच्यावर घातलेली अट पालन करणे अगदीच अशक्य आहे आणि तुम्ही जर आपल्या अटीवर दृढ असाल तर खात्रीने आम्हाला नंद महाराजांकडे जावे लागेल आणि तुमच्याबद्दल तक्रार करावी लागेल. नंद महाराज दुर्लक्ष करतील तर तुमच्या गैरवर्तनाबद्दल आम्ही कंसराजाला सांगू. त्या गोपकुमारींची विनवणी ऐकून श्रीकृष्ण उत्तरले, हे गोपींनो, जर तुम्ही स्वतःला माझ्या शाश्वत दासी समजता आणि माझ्या आज्ञेचे पालन करण्यास सदैव तत्पर आहात असे म्हणता, तर माझी विनंती ऐका. हसतमुखाने एक एक करून इकडे या आणि तुमची वस्त्रे घेऊन जा. जर तुम्ही नाही आलात आणि कदाचित माझ्या पित्याकडे तक्रार केलीच अर्थात तरीही मला काही काळजी नाही, कारण माझे वडील आता वृद्ध झाले आहेत. ते माझ्या विरुद्ध काहीही करणे शक्य नाही. श्रीकृष्ण आपल्या निश्चयावर दृढ होते. त्यामुळे गोपींनी त्यांच्या आज्ञेचे पालन करण्याव्यतिरिक्त काही मार्ग नव्हता. त्या एका पाठोपाठ एक यमुनेतून बाहेर आल्या, परंतु पूर्णपणे विवस्त्र अवस्थेत असल्यामुळे त्या आपल्या डाव्या हाताने अधोभाग झाकून धरण्याचा प्रयत्न करीत होत्या. अशा स्थितीत त्या थंडीने थरथर कापीत उभ्या राहिल्या होत्या. त्यांचे समर्पण इतके निरागस होते की श्रीकृष्ण त्यांच्यावर तत्काळ प्रसन्न झाले आणि कात्यायनी देवीकडे श्रीकृष्ण पतिप्राप्त व्हावा म्हणून अंतःकरणातून प्रार्थना करणाऱ्या त्या अविवाहित व्रजबाला तिथे पूर्णपणे तृप्त झाल्या. स्त्री आपल्या पतीशिवाय कोणत्याही पुरुषासमोर नग्न अवस्थेत येऊ शकत नाही. त्या कुमारिकांनी श्रीकृष्ण आपले पती व्हावेत अशी इच्छा केली होती आणि श्रीकृष्णांनी या प्रकारे त्यांची ती इच्छा पूर्ण केली. त्यांच्यावर प्रसन्न होऊन श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्रे आपल्या खांद्यावर घेतली आणि त्यांना म्हणाले, प्रिय गोपिकांनो, तुम्ही विवस्त्र स्थितीत यमुनेत प्रवेश करून मोठा अपराध केला आहे. त्यामुळे यमुनेची अधिष्ठात्री देवता वरुण देव तुमच्यावर अप्रसन्न झाले आहेत. त्या अपराधातून मुक्त होण्याकरिता तुम्ही वरुण देवांना नम्रतेने हात जोडून नमस्कार करा. त्या सर्व ब्रजबाला अतिशय निष्पाप मनाच्या होत्या आणि श्रीकृष्ण जे काही बोलले ते त्यांनी सत्य म्हणून स्वीकारले. वरुण देवांच्या क्रोधातून वाचण्यासाठी तसेच त्यांच्या व्रताची सांगता फलद्रूप होण्यासाठी आणि अंततः त्यांच्या उपास्य प्रभूला श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आज्ञेचे पालन केले. अशा रीतीने त्या श्रीकृष्णांच्या सर्वश्रेष्ठ प्रेमिका आणि आज्ञाधारक सेविका बनल्या. श्रीकृष्ण त्यांच्या निष्पाप स्वभावामुळे अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांची करुणा येऊन त्यांनी प्रत्येकीला बोलावून तिची वस्त्रे परत दिली. श्रीकृष्णांनी त्या व्रजकुमारिकांना फसवून आपल्या समोर विवस्त्र स्थितीत उभे राहायला लावले. त्यांची विनोदी शब्दाने थट्टा करून आनंद घेतला. त्यांना कठपुतळ्यांप्रमाणे वागवले. त्यांची वस्त्रे हरण केली. तरी देखील त्या त्यांच्यावर प्रसन्नच होत्या आणि त्यांच्या विरुद्ध कोणतीही तक्रार केली नाही. भगवान श्रीकृष्ण त्यांच्यावर प्रसन्न होते आणि गोपींनाही तेच पती मिळावेत अशी इच्छा असल्यामुळे त्यांनी गोपींना सांगितले, सुस्वभावी गोपिकांनो, माझ्याविषयीची तुमची इच्छा मला माहीत आहे आणि तुम्ही कात्यायनी व्रत का केले याचीही मला जाणीव आहे. तुमचे कर्म मला पूर्णपणे मान्य आहे. ज्याची सर्व चेतना माझ्या ठिकाणी एकाग्र आहे, मग ती कामभावनेतूनही का असेना त्याचा उद्धारच होतो. श्रीकृष्णांनी सांगितले, प्रिय गोपींनो, मला पती म्हणून प्राप्त करण्याची तुमची मनोकामना पूर्ण होईल, कारण अशी इच्छा धरून तुम्ही कात्यायनी देवीची पूजा केली आहे. मी तुम्हाला वचन देतो, पुढच्या शरद ऋतूत तुम्ही मला भेटू शकाल आणि तुमचा पती म्हणून तुम्ही माझ्या सहवासाचे सुख घ्याल. खोडखळ कृष्णाची ही लीला तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.